तर या ठिकाणी साम टीव्ही पोहोचलेला आहे आणि आपले प्रतिनिधी संजय दाफ इथं पोहोचले, त्यांच्याकडे जाऊया। संजय, काय सांगाल, या लोकांच्या व्यथा काय आहेत ते आपण जाणून घेतलंय, मात्र साम टीव्हीनं ही सर्व परिस्थिती हे वास्तव समोर आणल्यानंतर आता अधिकारी तिथं पोहोचले, त्यांचं काय म्हणणं आहे, आतापर्यंत या लोकांना पाणी का दिलं जात नव्हतं? नक्कीच फरा, मी आता आहे या सावंगी मगरा या गावामध्ये आणि या गावामध्ये अजूनही म्हणजे कालपासून हे जे नागरिक जे आहेत वार्ड नंबर 1 मधले गावकरी जे आहेत अजूनही ठाम मारून बसलेले आहेत आणि अजूनही यांना पाणी मिळालेलं नाही आहे। खरं म्हणजे गेल्या 28 दिवसांपासून हे नागरिक जे आहेत, हे गावकरी जे आहेत, हे पाणी हवं यासाठी आव्हान करत होते, आम्हाला पाणी द्या अशी मागणी करत होते, मात्र यांना पाणी मिळालेलं नाही आणि शेवटी यांना गाव सोडावं लागलं। खरं म्हणजे या वार्ड नंबर 1 मधले जास्तीत जास्त गावकरी जे आहेत ते दलित समाजाचे आहेत आणि शाहू फुले आंबेडकर समाज या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या समाजात जर असा अन्याय होत असेल, पाणी पोचत नसेल, जे मूलभूत अधिकार आहे तो मिळत नसेल, तर खरं म्हणजे ही शोकांतिका आहे। आणि लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व जे गावकरी आहेत या वार्ड नंबर 1 मध्ये ते इथं बसलेले आहेत, त्यांना पाणी मिळालं नाही, रात्र यांनी इथंच काढली, सकाळचं जेवण इथंच केलं, नाश्ता चहा इथंच केलेला आहे आणि अजूनही इथं बसलेले आहेत। आम्ही हटणार नाही जोपर्यंत आम्हाला पाणी मिळणार नाही असा निर्धार या सगळ्या वार्ड नंबर 1 मधल्या गावकऱ्यांनी केलेला आहे। छोटी मुलं सुद्धा आहेत, म्हणजे रात्रभर छोटी मुलं थंडीमध्ये बसली होती। बाळा, तुझं नाव सांग आणि काय बाळा तुला त्रास होतो पाण्याचा, तुमच्या घरी पाणी नाही, तुझ्या गावात पाणी नाही आहे? माझं नाव अनुष्का भास्कर डोंगरे आहे। मला खूप त्रास होते की मला दूर विहिरीवर पाणी आणावं लागतं, 1 किलोमीटर दूर आहे एक विहीर आमच्या गावाच्या बाहेर, तर मला तिथे पाणी आणावं जावं लागतं, शाळेत जावं लागतं आणि मला खूप त्रास होते। माझे आई बाबा शेतात जातात, कामाला जातात आणि मग मला असतं पाणी आणावं लागेल ना, माझे आई बाबा कामाला जातात तर पाणी पण आणतो आणि शाळेत पण जातो, कधी कधी तर सुट्ट्या मागून घरी राहतो। शोकांतिका आहे त्या छोट्या मुलीची, ती म्हणते की मी शाळेत जाऊ की पाणी आणू, कारण शाळा पाण्यासाठी तिला शाळेत शाळा जी आहे ती सोडावं लागलेली आहे। अधिकारी या ठिकाणी पोहोचलेला, आपण थेट अधिकाऱ्यांकडे विचारूया की नेमकं काय या गावकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांना पाणी का मिळालं नाही? सर, का पाणी मिळालं? गावकऱ्यांचा प्रश्न आहे, मूलभूत अधिकार आहे सर, तुम्ही इथं आले 28 दिवसामध्ये त्याची मागणी आहे, तुम्ही बोलावं लागेल। प्रशासन या मागण्यांवर विचार करतोय आणि त्याच्यावरच काम चालू आहे। का पाणी मिळालं? 28 दिवसापर्यंत निवेदन दिलं होतं, त्यांना पाण्याची मागणी होती त्यांची, कालपासून ते इथं बसलेले तरी त्यांना पाणी मिळत नाही। काम चालू आहे, प्रशासन त्याच्यावरच काम करतोय। अडचण काय नेमकी? मला तेच सांगितलं मी, काम चालू आहे, प्रशासन त्याच्यावर काम करत आहे। धन्यवाद। हे बघा, हे उत्तर आहे अधिकाऱ्यांचं, प्रशासन काम करतात म्हणतात अधिकारी। 28 दिवसांपासून या गावकऱ्यांची मागणी आहे, 28 दिवसांपासून यांना प्रश्न सोडवता आलेला नाही, 2 दिवसापासून हे गावकरी इथं बसलेले आहेत आणि आता ते म्हणतात आम्ही काम करतात। काय नेमकं चाललं काय राज्यामध्ये असा प्रश्न पडलेला आहे। खरं म्हणजे गिरीश बापट भाजपचे जे नेते आहेत, भाजपचे खासदार आहेत, त्यांचंही मूळ गाव आहे, त्यांच्या मूळ गावामध्ये ही परिस्थिती आहे। अमरावती शहर आहे, अमरावती जिल्हा आहे हा, आणि अधिकारी आता इथं पोहोचलेले आहेत, पोलीस दिसत आहेत आणि ते फक्त बघायची भूमिका करतात आणि आम्ही आता बघतोय, आम्ही करतो असं ते म्हणतात। दादा, काय म्हणतात अधिकारी, काय म्हणतात अधिकाऱ्यांचं? सर, अधिकाऱ्याचं म्हणणं बरोबर आहे, त्याचा काही विषय नाही। मी काय म्हटलं, इंगळे साहेबाले आम्ही किती वेळा निवेदन दिले, तहसीलदार साहेब विचारा दिले। इंगळे साहेब तुम्हाला निवेदन दिलं त्यांनी, का नाही तुमचं त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला? हेच आमच्यावर गरम होते सर, आम्ही इथं गेल्यावर हे आमच्यावर गरम होते। आम्ही तुमच्या कामासाठीच बसलो आहे का इथं, हे यायचं असं एक त्यांचा मूलभूत अधिकार आहे पाण्याचा, जर ते निवेदन देत असेल, मागण्याची मागणी करत असेल तर त्यांना पाणी दिलं पाहिजे। तुम्ही बरोबर आहे, तो विषय ग्रामपंचायत अंतर्गतला विषय आहे, त्यांच्यासोबत आपण ती प्रक्रिया सुरू आहे त्यांची। किती दिवसापासून? 28 दिवसापासून त्यांनी ते पाणी मागतात। विषय टेंडरिंगची प्रक्रिया सुरू आहे, त्यानुसार तो विषय सॉल्व्ह होईल। तुमची याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका नाही का? तुमचा यामध्ये पाणी देण्याचा हे नाही का तुमचा? तो आपल्या अखत्यारीतला विषय येणार नाही ना, ठीक आहे, त्या आपण त्यांच्याकडे विषय फॉरवर्ड केलेला आहे। सर, हुकुमशाही काय ते विचारा आणि आणि हे भीतात आणि भीतात कसं कॉन्टिनच्या दिवशी याची आई पण झवली देणं तरी काय बोलणं? असं बोलू नका। पण खरं म्हणजे अधिकाऱ्यांचं काम आहे हे या गावकऱ्यांना या वार्ड नंबर 1 मधल्या नागरिकांना पाणी देण्याचं। गेल्या 28 दिवसांपासून हे पाणी मागतायत आणि त्यासाठी निवेदन सुद्धा दिलेले आहेत, मात्र त्यांना पाणी मिळालं नाही, शेवटी त्यांना गावाबाहेर निघावं लागलेलं आहे आणि अजूनही 2 दिवसांपासून हे गावकरी जे आहेत हे इथं बसलेले आहेत, गावाच्या बाहेर बसलेले आहेत, थंडी आहे, छोट्या मुलांसह आणि
ज्येष्ठ नागरिक सुद्धा म्हाताऱ्या आजी आजोबा असेल या ठिकाणी बसलेल्या छोटी मुलं आहेत. या चुलीवर त्यांनी रात्री स्वयंपाक केला, या चुलीवर नाश्ता केला, इथंच ते थान मांडून बसलेले आहेत. आता अधिकारी म्हणतात आम्ही बघतो आहे, आम्ही करतो आहे, ही उडवाबुडीची खरं म्हणजे उत्तरं आहेत. आणि या सगळ्या या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे या गावकऱ्यांना आता गाव सोडण्याची पाळी आलेली आहे आणि गेल्या 2 दिवसांपासून हे गावकरी इथं बसले. निश्चितच निश्चितच संजय, अधिकारी काय करतायत, प्रशासन काय करतंय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण एका वस्तीला मागील 28 दिवसांपासून पाणी पुरवठा केला जात नाहीये आणि याचं उत्तर कोणाकडेच नसल्याचं पाहायला मिळत आहे.